जेवणाच्या ताटात अगदी कितीही पदार्थ असले तरी आपल्याला बाजूला काहीतरी तोंडी लावण्यासाठी नेहमीच हवं असतं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटात होणारा चटपटीत असा तोंडी लावण्याचा प्रकार दाखवणार आहे. आपण करतोय मिरचू. सुरुवात करूया. मिरचू करण्यासाठी ह्या अशा लांब आणि कमी तिखट मिरच्या मी घेतलेल्या आहेत. ह्याच्या बदली तुम्ही थोड्याशा जाड आणि अशा छोट्या मिरच्या येतात ज्या अजिबात तिखट नसतात त्या घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ह्याचे देठ काढून घ्यायचे. मिरच्यांचे आता छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हा जो मिरचीचा शेवटचा भाग आहे हा सुद्धा टाकून द्यायचा आहे. आता इथे मी अगोदरच मिरच्यांचे तुकडे करून ठेवले होते. आता इथे बघा, हा देठ जेव्हा आपण हाताने काढतो तेव्हा कधी कधी हा देठ राहतो. तो राहिला तरी सुद्धा चालेल, कारण बरेच वेळा हे मिरचू जे आहे ते देठासकट केलं जातं. सगळ्यात आधी एका लोखंडाच्या भांड्यात 1 टेबलस्पून एवढं तेल काढून घेऊया. गॅस ऑन करूया. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यात ह्या आपण ज्या बारीक कापून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या घालून घेऊया. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यामुळे ह्या मिरच्या लवकर मऊ पडतील. सतत परतत राहून या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. इथे बघू शकता मिरच्यांना असे डाग पडलेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्या मिरच्या काढून घेऊया. आता ह्या कढईत पुन्हा 1 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. गॅस ऑन करते. तेल गरम झालेलं आहे. आता इथे 1 टेबलस्पून चणा डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ पुसून घेतलेली आहे, धुवायची नाही. चणा डाळ आहे ही छान अशी तेलात परतून घ्यायची आहे. बघू शकता ही चणा डाळ लाल झालेली आहे. आता ह्याच्यात 3 टेबलस्पून एवढी मुगाची डाळ घालते. ही डाळ सुद्धा धुवून घेतलेली नाही आहे. मूग डाळ सुद्धा होत आलेली आहे. आता ह्याच्यात मी 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालणार आहे. मस्त असा खमंग सुवास येतोय. छान भाजून झालेले आहेत. तीळ असे तडतडायला लागलेत. आता गॅस बंद करायचंय आणि हे सगळं काढून घ्यायचं. हे खाली जे तेल राहील ते तसंच राहू द्यायचंय. भाजलेल्या डाळी आणि तीळ थंड झालेले आहेत. आता ते आपण मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. हे बघू शकता आपण असं जाडसर ह्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत. आता हे काढून घेऊया. आता अजून एक मसाला तयार करूया. इथे मी 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 टेबलस्पून जिरं. इथे कोथिंबिरीचे मी देठ घेतलेले आहेत. थोडंसं मीठ. हे बघू शकता असं जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊया. सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण मिरचू तयार करूया. ही जर पूर्वतयारी तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवली तर अगदी 2 ते 3 मिनिटात ही रेसिपी तयार होईल. ही मगाशी जी डाळी आपण भाजून घेतल्या होत्या तीच कढई आहे. त्यातलं थोडंसं तेल राहिलंय. त्यात आपण आणखी फक्त 1 टेबलस्पून तेल घालूया. गॅस ऑन करूया. आता ह्याच्यात मी पाव टीस्पून हिंग घालते. अर्धा टीस्पून हळद. आता हा जो मसाला केला होता तो घालून घेऊया. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. इथे बघू शकता तेल बाजूने सुटलेलं आहे. आता ह्याच्यात मी 3 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. हेही छान परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण ह्या वाटलेल्या डाळी घालणार आहोत. ह्या डाळी भाजलेल्या आहेत त्यामुळे त्या शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. असा हा मसाला आपला तयार झालाय. आता ह्याच्यात थोडंसं अगदी मीठ घालायचं. खमंग असा सुवास यायला लागला की ज्या भाजलेल्या मिरच्या होत्या त्या ह्याच्यात घालायच्या. हे छान परतून झालेलं आहे. आता इथे मी 1 लिंबाचा रस घालणार आहे. एकदा मिक्स करूया. अशा प्रकारे थोडंसं तिखट, आंबट पण चटपटीत असं मिरचू तयार आहे. तोंडी लावण्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली आहे ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.